ती माहिती आली. त्याचा आम्ही ऍड्रेस भरतो, त्याचा फॉर्म भरतो सोबत. नमस्कार मित्रांनो, मी संकेत मोरे आणि ठाणेकर ठाणे या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता मी ठाण्यातील विष्णुनगर या परिसरात येथील मनसे जनसंपर्क कार्यालयात आलो आहे आणि आता आपण ठाणे पालघर मनसे जिल्हा अध्यक्ष माननीय श्री अविनाश जाधव म्हणजेच आपल्या सर्व ठाणेकरांचे लाडके अविनाश दादा यांचा इंटरव्ह्यू घेणार आहोत. त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत. नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष. गणपती तसा आपल्या दिवाळीचा विषय, आपण अतिशय मागील वर्षोनवर्ष गणपती हे उत्साहात वाजत गाजत आणतो, विसर्जन करतो, परंतु यावेळेला कोविडमुळे आपल्या ठाणे महानगरपालिकेने अनेक नियमावळी आखून दिलेल्या आहेत आणि मला वाटतं त्या गरजेच्या देखील आहेत. लोकांना एकत्र येण्यापासून आपण सगळ्यांनीच टाळलं पाहिजे, लोक एकत्र येण्यापासून. यावेळेला ठाणे महानगरपालिकेने तुम्हाला जर तुमचं गणपती विसर्जन करायचं असेल तर तुम्हाला एक नियमावळी दिलेली आहे. तुम्हाला ऑनलाईन एक फॉर्म भरावा लागेल आणि तो फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला एक वेळ दिली जाईल, वेळ स्लॉट दिला जाईल आणि त्यावेळेला तुम्ही तुमचा गणपती विसर्जन करायचं. अनेक लोकांना इंटरनेटचं चांगलं ज्ञान आहे, अनेक लोक इंटरनेटचा उत्तम वापर करतात आणि त्यांनी तो फॉर्म भरला देखील असेल, पण अनेक लोक अशी आहेत ज्यांना इंटरनेटचं तसा फार ज्ञान नाहीये किंवा ऑनलाईनचं तसा फार ज्ञान नाही. सो अशा लोकांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही ठाणे शहराच्या कार्यालयात आम्ही एक नंबर देत आहोत तुम्हाला. त्या नंबरवर तुम्ही कॉल करायचा किंवा मिस कॉल द्यायचा. आमचा कॉल तुम्हाला येईल. आमचा कॉल आल्याच्या नंतर तुम्हाला मनसेच्या शाखेत यायची गरज नाही. आमचा माणूस तुम्हाला ऑनलाईन तुम्हाला फोन करेल आणि ऑनलाईन फोन करून ताबडतोब 5 मिनिटांमध्ये तुमचं जे स्लॉट असेल विसर्जनाचा स्लॉट जो यावेळेला कंपल्सरी आहे ते तुम्हाला घेऊन देईल, जेणेकरून तुमची त्या दिवशी अडचण होणार नाही, गैरसोय होणार नाही. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हा उपक्रम सुरू केलेला आहे. आत्ता माझ्या व्हिडिओच्या वरती हा नंबर तुम्हाला आता दिला जाईल आणि त्या नंबरवर तुम्ही तुमचा मिस कॉल करा. आमच्या पक्ष कार्यालयातून तुम्हाला कॉल येईल आणि तुमचा संपूर्ण फॉर्म भरला जाईल. त्याच्यासोबत तुम्हाला माहिती आहे कोविडमुळे तशा गाड्या रिक्षांच्या खूप अडचणी आहेत विसर्जनासाठी. प्रचंड आपण दरवर्षी वाजत गाजत विसर्जनाला जात असतो, त्यावेळेला तशी गैरसोयीच होणार आहे. सो महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्यांना कोणाला गरज आहे विसर्जनाला गाड्यांची रिक्षांची, तर मोफत आमची रिक्षा ही तुमच्या दारात येईल. तुमच्या गणपती आणि गणपती सोबत जे काय महानगरपालिकेने नियम दिले 2 किंवा 3 माणसं त्यांना घेऊन विसर्जन घाटावर जाईल आणि तुमचं गणपती विसर्जन करून देईल. आमचा एक प्रयत्न आहे की तुम्ही ह्या अडचणीच्या काळात तुमच्या सोबत राहिलं पाहिजे, म्हणून तुमच्या दारात आमची गाडी येईल. आणि जर तुम्ही हो म्हटलात तर किंवा तुम्ही फॉर्म सोबत आम्हाला कळवलं की आम्हाला गाडीची गरज आहे, सो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची गाडी ही त्या स्लॉट प्रमाणे येईल आणि गणपती विसर्जनाला तुम्हाला मदत करेल. आमचा प्रयत्न आहे तुमच्यापर्यंत ज्या ज्या गोष्टी पोहोचवता येतील आणि हा गणपती उत्सव मध्ये येणाऱ्या ज्या ज्या कोविडच्या अडचणी आहेत त्या कमी करून तुम्हाला मदत करता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आपल्याला हा सण अतिशय जोरात साजरा करायचा आहे पण त्यासोबत नियम देखील पाळायचे. तर ह्या नियम पाळण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची गरज आहे त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या सोबत उभी आहे. जिथे कुठे तुम्हाला गरज लागेल तिथे आमची मदत नक्की मागा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुम्हाला नक्की मदत करेल. पुढचा सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आपण बघूया की आपल्या गणपतीचं विसर्जन स्लॉट कसे बुक होतात. तर आपले गणपतीचे विसर्जन स्लॉट बुक करण्यासाठी सध्याच्या आपल्याला लिंकची गरज असते. तर ती लिंक जी आहे ती इथे दाखवलेली आहे, covidthane.org/visarjan. आणि अजून एकदा स्लॅश मारला की एंटर दाबल्यावरती तुम्हाला जी पहिली लिंक येते ना, ती पहिली लिंक आहे ना ती ओपन करून येणार. त्याच्या साईडला प्रोसीडचं नाव असतं, ती प्रोसीडची त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला असं आधी हे येतं ओपन येतं. ते ओपन केलं का तुम्हाला इथे सगळ्यात आधी आपला नंबर टाकावा लागतो. तर फॉर एक्झाम्पल इथे मी माझा नंबर टाकतो. हा माझा नंबर टाकला की कंटिन्यू करावा लागतो. कंटिन्यू टाकल्यावर तुम्हाला असं सर्व्हिस ओपन होतो. तर हा सर्व्हिस ओपन झाला की इथे आपल्याला आपलं नाव टाकावं लागतं, जसं की माझं नाव इथे आहे अनिकेत. इथे आपले विसर्जनची तारीख आपल्या गणपतीचं विसर्जन कधी होणार इथे ऑप्शन दिले असतात. 1 दिवसाचा आहे, 5 दिवसाचा आहे, गौरी गणपती आणि सात आणि लास्ट आहे अनंत दिवशी. आमचा गणपती आहे 1 दिवसाचा. तर आम्ही शेणी याची घरगुती गणपती असते घरगुती आणि सार्वजनिक असेल ते सार्वजनिक करायचं. तर माझा घरगुती आहे ते क्लिक करून आपली प्रभाग समिती निवडायची. इथे आपली प्रभाग समिती म्हणजे ठाण्यामध्ये जेवढी समिती आहे, जसे दिवा आहे, कळवा आहे, मुंब्रा, नवपाडा, कोपरी, माझीवाडा, मानपाडा, वर्तक नगर, लोकमान्य नगर, वाघेश्वर आणि उत्तर सर.
जसं आपली जे माझी प्रभाग समिती जी आहे ती वागळे इस्टेट आहे, ते वागळे इस्टेटवरती मी क्लिक करणार. सगळ्यांना इथे मोस्ट ऑफ आर्टिफिशियल पॉन्डमध्ये आपल्याला विसर्जन करायचं, तर आर्टिफिशियल पॉन्डमध्ये आपण क्लिक करू. नेक्स्ट करूया. नेक्स्ट केलं की इथे दोन ऑप्शन येतात, म्हणजे जे तुम्हाला त्याला टीएमसीने अलर्ट केलेलं असेल ते अलर्ट केल्या त्याला आपल्याला इथे दिसून येतं. तर ते दिसून आलेले तलाव आहे ना, तर ते गेट नंबर 1-2 दाखवतात, तर मला गेट नंबर 2 अलॉट केलं आहे, तर मला तिथे जायचं असेल तर मी सिलेक्ट करणार. नेक्स्ट केलं तिथे आपल्याला टाईम स्लॉट दिसून येणार, जिथे दुपारी 2 ते रात्री 12 टाईम स्लॉट दिलेलं आहे. प्रत्येकाला प्रत्येक फॅमिलीला 20 मिनिटाचा टाईम स्लॉट दिलेला असणार. तर इथे दाखवलेलं आहे 2:01-2:20 टायमिंग आहे, 2:21-2:40, 2:41-3, असं प्रत्येक तासामध्ये 3-3 स्लॉट दिलेले आहे. तर आपला टाईम आपण सिलेक्ट करायचा, आपल्याला जेव्हा जायचं असेल तेव्हा. तर समजा मला आता जायचं आहे 7-7:20 दरम्यान, तर मला 7-7:20 दरम्यान जायचं असेल तर मी ते सिलेक्ट करणार. ती डायरेक्ट लिंक खाली येऊन नेक्स्ट येते आणि हे दोन कॅन्सल करायचे असतात. ती आपली बुकिंग सक्सेसफुल दाखवते. तर माझं नाव येणार, सिरियल नंबर जो असतो तो आपल्याला तिथे दाखवावा लागतो, तो खरंच म्हणजे माझं नाव, डेट येणार, टायमिंग आणि राहिलं देवी धराव नंबर 2. हे झालं की आपण त्यांचा एक फोटो किंवा एखादी प्रिंट वगैरे काढली तर ती आपण तिकडे दाखवून आपलं विसर्जन करतो. जसं की दादाने आपल्याला फेसबुकवरती सगळ्यांना सांगितलेलं आहे की आम्हाला मेसेज करा आणि आम्ही तुमचा फॉर्म भरून घेऊ, तर आम्हाला व्हॉट्सअपवरचे शिकवून मेसेज येत असतं. जसं की आम्ही त्यांच्याकडून त्यांचा नाव, मोबाईल नंबर हे बघायचं तुम्हाला दाखवू शकतो. त्यांचं नाव, त्यांचा ॲड्रेस, त्यांचा मोबाईल नंबर आणि त्यांचा गणपती किती दिवसाचा आहे, 1.5 डे, 5 दिवसाचा असेल तरी 5-6 दिवसाचा असतो 6, नाही तर अनंत चतुर्दशी असेल तर अनंत चतुर्दशी. असं केल्यावरती त्यांचे मेसेजेस येतात. तर आता जी प्रोसेस दाखवली, त्यांच्या मोबाईल नंबरवरची सगळी प्रोसेस आहे ती आम्ही इथून करून देतो आणि त्याचा फोटो काढून आम्ही त्यांना त्यांच्या व्हॉट्सअप नंबरवर सेंड करून देतो. तर ठाणेकर, जर काही अडचणींमुळे तुम्हाला ऑनलाईन स्लॉट बुकिंग करायला मिळाली नाही तर अशा वेळी तुम्ही काय कराल? ठाणे प्रशासनाने 15 तळांवरती निवडक कृत्रिम तळा विसर्जनासाठी बांधले आहेत व 19 गणेश मूर्ती स्वीकृती केंद्र बांधले आहेत. म्हणजे या सेंटरवर जाऊन तुम्ही तुमच्या बाप्पाची मूर्ती त्यांना समर्पित करू शकता व ते जाऊन तुमच्यासाठी विसर्जन करतील. यातले काही स्वीकृती केंद्र हे तळावांच्या शेजारी आहेत तर काही इतर ठिकाणी आहेत. तर या सेंटर्सवर जाऊन तुम्ही तुमची माहिती, म्हणजेच नाव, नंबर व तुमचा परिसर, म्हणजे कोणत्या विभागात तुम्ही राहता, हे सांगून तुम्ही तुमची नोंदणी करू शकता व त्या क्षणी किंवा त्यानंतर तुम्ही तुमची मूर्ती नेऊन तिथे समर्पित करू शकता किंवा विसर्जनासाठी देऊ शकता. यामुळे तुमची फेरी व मनस्ताप टाळला जाईल आणि गर्दीही टाळता येईल. मित्रांनो, आता तुम्ही जी फुटेज बघताय ती 1.5 दिवसाच्या गणपतीची विसर्जनाची आहे, पण 1.5 दिवसाच्या गणपतीच्या मूर्ती इतक्या अधिक नसतात त्यामुळे इथे गर्दी कमी दिसते. पण मित्रांनो, 5 दिवसाच्या गणपतीच्या मूर्त्या अधिक असतात त्यामुळे तिकडे गर्दी अधिक होईल. तर मी सर्व गणेश भक्तांना असं आवाहन करेन की तुम्ही ऑनलाईन स्लॉट बुकिंग करून घ्या किंवा सेंटरवर जाऊन तुमची नाव नोंदणी करून घ्या आणि आपण कोरोनाला बाप्पाच्या आशीर्वादाने हरवू शकतो. तर ठाणेकर, आता तुम्हाला समजलं असेल कशाप्रकारे आपण गणपती विसर्जनासाठी स्लॉट बुकिंग करू शकतो. अशा प्रकारे विसर्जनासाठी तुम्ही सज्ज होऊ शकता, म्हणजेच कोणालाही त्रास होणार नाही आणि गर्दीही टाळता येईल. तर मित्रांनो, आपली पुढील व्हिडिओ ही ठाण्यातील गणपती मंडळ यावर आधारित असेल, ती खूप सुंदर असेल तर ती तुम्ही नक्की पहा. हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. आपण भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन कंटेंटसोबत. तोपर्यंतसाठी जय हिंद, जय शिवराय.